मातीतली माणसं या चित्रमालिकेत आज ज्याचं मी चित्र काढण्याचा प्रयत्न करतोय तो आहे माझा मित्र अविनाश रजनीकांत अनपट. वाई इथं राहणारा, त्याचं शिक्षण BCom GDCA झालेलं आहे. किसनवीर महाविद्यालय वाई इथं त्याचं पूर्ण शिक्षण झालं. अविनाश पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण घेतोय. तो स्वतःविषयी सांगताना काय बोलतो ते ऐकूया आपण. तो म्हणतो, माझा नेहमीच भर आपण शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या सदृढ असावं याकडेच असतो. त्यामुळे दिवसाची सुरुवात ही माझी व्यायामानेच होते. लहानपणापासून शालेय आणि कॉलेज जीवनात असतानाही बऱ्याच गोष्टींचा संस्कार हा आपल्या आई वडील, शिक्षक, मित्रपरिवार यांच्याकडून मिळत असतो. माझा जन्म शेतकरी कुटुंबातला. काही गोष्टी जन्मापासून आजूबाजूच्या वातावरणातूनच मिळालेल्या आणि त्या नकळत जोपासलेही केल्या. कॉलेज जीवनात असताना NSS, NCC, सांस्कृतिक, स्पोर्ट्स, सोशल ॲक्टिव्हिटीज अशा विविध गोष्टीतून सहभाग मी घ्यायचो. त्यामुळे बऱ्याच गोष्टी तिथे शिकायला मिळाल्या आणि आपल्या विविध गुणांना तिथे वाव सुद्धा मिळाला. पुण्यामध्ये आल्यानंतर आदरणीय योगगुरू श्री श्रीराम साठे सर यांचं मार्गदर्शन लाभल्यामुळे सूर्यनमस्कार आणि गडकोट यांची चांगलीच आवड निर्माण झाली. शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे निसर्गाशी आणि तेथील डोंगर दऱ्याशी नातं होतंच. पुण्यामध्ये आल्यावर ते नातं अजून दृढ झालं. इथे आल्यावर काही गोष्टी आवर्जून करायला लागलो. गडावर जाणे, तिथला इतिहास, भूगोल काय आहे हे माहीत करून घेणे. कोणतीही मोहीम ही अभ्यासपूर्ण केलेली चांगली असते असं आमचे साठे सर नेहमीच सांगतात. जी गोष्ट करणार असाल त्याचा अभ्यास करून करत चला. सरांच्या माध्यमातून विविध गोष्टी शिकायला मिळाल्या. गावाकडचं जीवन हे थोडं निवांत असतं, शहरी जीवन हे फास्ट असतं. आजकाल माणसं एवढी कामात गुंतली आहेत की त्यांना स्वतःकडे बघायलाही वेळ होत नाही. त्यांना वेळ नाही, मग मानसिक ताणतणाव हा येतोच. इतकी स्पष्ट मतं असणारा अविनाश स्वतःच्या आईवडिलांविषयी मात्र बोलतो, माझे प्रेरणास्त्रोत हे आईवडील आहेत. साठे सर, प्राध्यापक अनिल आवाड सर आहेत. चालता बोलता बऱ्याच जणांकडून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. साठे सरांनी योगासनाबरोबर चांगल्या विचारांचे संस्कार दिले आणि देतही असतात. आपण नेहमीच दुसऱ्याला देताना भरभरून द्यावं असं नेहमीच सर सांगतात. संस्थेच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम आम्ही करत असतो. नुसती झाडं न लावता ती जगली पाहिजेत यावरती भर जास्त असतो. तो म्हणतो, मला नेहमीच असं वाटतं की आपल्या अवतीभोवती किंवा आपल्या सान्निध्यात येणारा माणूस हा शारीरिक सक्षम असावा किंवा मला जिथे संधी मिळेल तिथे शिकवण्याचा मी नक्की प्रयत्न करत असतो. म्हणून मी गावाला जेव्हा जेव्हा जातो तेव्हा माझ्या गावच्या शाळेत सूर्यनमस्कार शिकवायला जातो. अविनाशची काही मतं ही मात्र इतकी मजेदार आहेत, म्हणजे त्याच्यामधला विचार किती चांगला आहे ते बघा. तो म्हणतो की जेवढ्या प्रत्येकाच्या घरात गाड्या आहेत तेवढी त्यांनी झाडं लावली पाहिजेत. अशा पद्धतीनेच जर झाडं लावली आणि ती जगवली तर निसर्ग संपन्न होईल. नियमित व्यायाम, गडकोट मोहीम, वृक्षारोपण या सगळ्या माझ्या अतिशय आवडीच्या गोष्टी राहिलेल्या आहेत. सर्वांनी व्यायाम केलाच पाहिजे. छत्रपतींनी जे स्वराज्य आपल्याला दिलं त्या स्वराज्यातील गडकोट आपण आपले जपलेच पाहिजेत आणि ते जतन केले पाहिजेत. कारण स्वराज्याचा हा अनमोल वारसा अनेक कडू गोड आठवणींचा साक्षीदार आहे. अनेक मावळ्यांच्या रक्ताने ही माती पवित्र झाली आहे. हे सगळं करत असताना योग्य संवाद साधणे, सगळ्यांना एकत्र करून चांगल्या गोष्टी करणे, त्यामुळे आजूबाजूला सर्व वयोगटातले महिला, पुरुष सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचा आनंद वेगळाच असतो. अविनाश हा अतिशय उत्तम आणि असं चांगलं काम करतोय. म्हणून खरं तर त्याच्या या सगळ्या कार्याला एक सलामी द्यावी म्हणून राजगडाच्या पायथ्याची माती, चुना, बुक्का, अष्टगंध वापरून त्याचं चित्र काढण्याचा मी एक प्रयत्न केला आहे. धन्यवाद. कलातीर्थ चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.